नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण ऑसिलेशन हा चॅप्टर सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये आपण बेसिक कन्सेप्ट्स ऑफ ऑसिलेशन स्टडी केले. मग त्यामध्ये आपण पिरियडिक मोशन असेल, ऑसिलेटरी मोशन असेल किंवा डिफरंट टाइप्स ऑफ मोशन्स असतील. मग त्यामध्ये नॉन रिपीटिंग मोशन असेल, रिपीटिंग मोशन असेल, याचा आपण स्टडी केला. कालचा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल, आपण सर्वांनी त्याचा अभ्यास केला असेल. आज आपण ऑसिलेशनचाच पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत आणि आजच्या पार्टमध्ये आपण सिंपल हार्मोनिक मोशन हा पार्ट आपल्याला शिकायचा आहे. सिंपल हार्मोनिक मोशन दॅट इज SHM आणि त्याचं डिफरन्शियल इक्वेशन, त्याचं म्हणजेच डिफरन्शियल इक्वेशन ऑफ द SHM, हे आपण दोन पार्ट आपण स्टडी करणार आहोत. तर पहा, सिंपल हार्मोनिक मोशन स्टडी करण्याच्या आधी बेसिकली आपल्याला पिरियडिक मोशन अंडरस्टँड व्हायला पाहिजे आणि काल आपण ती केली. व्हॉट इज अ पिरियडिक मोशन? तर पिरियडिक मोशन म्हणजे द मोशन ऑफ पार्टिकल ऑफ बॉडी रिपीट्स अगेन अँड अगेन इन इक्वल टाइम पिरियड. इक्वल टाइम पिरियड मध्ये एखादी मोशन जर पुन्हा पुन्हा रिपीट होत असेल दॅट इज कॉल्ड पिरियडिक मोशन. मग जसं की समजा फॉर एक्झाम्पल सर्क्युलर मोशन, जसं की फॉर एक्झाम्पल रोटेशनल मोशन, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द पिरियडिक मोशन. नेक्स्ट, व्हॉट इज अ डबली पिरियडिक मोशन? कालपर्यंत आपण पिरियडिक मोशनचा पार्ट आपण स्टडी केला. आता यामध्ये डबली पिरियडिक फेनॉमेनॉन काय आहे पहा. या ठिकाणी आपण टाइमचा विचार केला होता, टाइम पिरियड, बरोबर आहे. तर टाइम पिरियडचा विचार आपण केला कोणत्या पिरियडिक मोशन मध्ये. आता डबली पिरियडिक फेनॉमेनॉन काय आहे? तर डबली पिरियडिक मध्ये तुमची जी मोशन असेल सच मोशन विच इज टू वे दोन प्रकारे त्याच्यामध्ये कंडिशन आपल्याला मांडता येते. मग दोन कंडिशन कशा? तर सच मोशन विच इज repeats, such a motion repeats equal space as well as repeats equal time. बघा, म्हणजे असं म्हणू शकतो आपण द मोशन ऑफ द बॉडी, बरोबर, असं म्हणू शकतो आपण द मोशन ऑफ द बॉडी which are in equal in space as well as equal in time period. म्हणजे काय? दिस इज द डबली पिरियडिक फेनॉमेनॉन. मग जेव्हा जेव्हा मोशन आपल्याला सांगता येईल पिरियडिक इन स्पेस as well as पिरियडिक इन टाइम, म्हणजे पुन्हा पुन्हा पिरियडिक म्हणजे काय? रिपीटेशन होत असेल. मग अशा प्रकारचं रिपीट जर होत असेल, स्पेस सुद्धा, म्हणजे याचा अर्थ स्पेस म्हणजे आपल्याला ठिकाणी आपण त्याला डिस्टन्स म्हणूया थोडक्यामध्ये. मग सच स्पेस रिपीट होत असेल आणि इक्वल टाइममध्ये रिपीट होत असेल तर आपल्याला असं सांगता येईल की सच मोशन इज द डबली पिरियडिक फेनॉमेनॉन. मग काही मोशन जे आहेत आपण त्याला सिंगल पिरियडिक म्हणू शकतो आणि काही मोशन जे आहेत त्या डबली पिरियडिक म्हणू शकतो. मग याचा अर्थ काय? इक्वल टाइममध्ये इक्वल स्पेस कव्हर जर होत असेल तर सच मोशन इज द डबली पिरियडिक असं म्हणू शकतो. मग सर्क्युलर मोशन असेल किंवा फॉर एक्झाम्पल असं जर आपण असा विचार जर केला, द अर्थ रोटेट अराउंड द सन, म्हणजे काय करतो? सन इक्वल टाइम त्याच टाइममध्ये तो स्पेस कव्हर करतात, म्हणजे दिस आर द डबली पिरियडिक फेनॉमेनॉन. आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे आपल्याला अंडरस्टँड करायचे SHM ऑर द लिनियर SHM. मग SHM काय आहे? तर बेसिकली SHM इज द सिंपल काइंड ऑफ द ऑसिलेटरी मोशन ॲज वेल ॲज द पिरियडिक मोशन. म्हणजेच काय सांगता येईल आपल्याला? सच मोशन म्हणजे कोणती मोशन? सिंपल हार्मोनिक मोशन. सिंपल हार्मोनिक मोशन इज अ सिंपल काइंड ऑफ ऑसिलेटरी as well as a periodic motion. म्हणजे ऑसिलेटरी आणि पिरियडिक कसं आहे? एकच अर्थाने आपण याचा विचार करू शकतो. मग आता अंडरस्टँडिंग कसं करायचं आपल्याला की लिनियर SHM किंवा लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजे नेमकं काय? पहा, समजा आपण काय करूया, एक डायग्रामॅटिकली त्याचं अंडरस्टँडिंग आपण करून घेऊया. आपण सुरुवातीला कुठल्या तरी एका स्टेट ऑफ मोशनला आहोत, कुठेतरी आपण एखाद्या पॉइंटला आहोत आणि तो पॉइंट म्हणजे आपल्याला अंडरस्टँड करायचं. समजा सच अ पॉइंट इज द मेन पोझिशन इन आवर सिस्टीम. आपल्या सिस्टीम मध्ये तो मेन पोझिशन आहे. समजा हा पार्टिकल किंवा ही बॉडी जर आपण अशा प्रमाणे जर त्याच्यावरती काहीतरी फोर्स एक्झिक्यूट केला, काय केला?
काहीतरी फोर्स एक्झिक्यूट केला तर ती बॉडी काय होईल, स्टार्टिंग फ्रॉम मीन पोझिशन गोज टुवर्ड्स द एक्स्ट्रीम पोझिशन, आणि ती काय होईल एक्स्ट्रीम पोझिशनला जाईल. तर त्यावेळेस इतका फोर्स आपण अप्लाय केल्याच्या नंतर ती बॉडी ऍक्सेलरेट सुद्धा होईल, लक्षात घ्या, किंवा तो पार्टिकल ऍक्सेलरेट होईल आणि एक्स इतकं डिस्प्लेसमेंट आपल्याला प्रोव्हाइड करेल किंवा तितक्या डिस्प्लेसमेंटने तो पुढे जाईल. आता काय होईल, समजा एक्स्ट्रीम पोझिशनला जर गेला तो एक्स्ट्रीम पोझिशनला गेला, समजा हा हायेस्ट पॉईंट आहे असं म्हणा, थोडक्यामध्ये एम पॉईंट पासून सुरू झालेला ई पॉईंट पर्यंत पोहोचला, तो राईट साइड आपण म्हणू, त्याला कोणती साइड म्हणू, ही समजा आपल्या सिस्टीम मध्ये ही राईट साइड आहे. राईट साइडला पोहोचला तर समजा मीन पोझिशन पासून तो हायेस्ट पॉईंटला जर गेला, त्याने मॅक्झिमम डिस्टन्स जर तेवढं कव्हर केलं जर असेल तर त्या डिस्प्लेसमेंटला आपण काय म्हणू शकतो, सच अ मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट डिनोटेड बाय द अँप्लिट्यूड ए. म्हणजे काय, मीन पोझिशन पासून व्हायब्रेशन होत असताना किंवा ऑसिलेशन होत असताना त्या सिस्टीम मध्ये तो जो काही बॉडी असेल किंवा पार्टिकल असेल तर मॅक्झिमम डिस्टन्स किती कव्हर करू शकतो किंवा डिस्प्लेसमेंट किती कव्हर करू शकतो, त्याला आपण अँप्लिट्यूड म्हणतो, सच अँप्लिट्यूड आपण म्हणतो. समजा आता काय झालं, त्या पॉईंटला गेल्यानंतर या पॉईंटला व्हेलॉसिटी काय होईल, बिकम 0, आणि देन पार्टिकल रिगेन्स इट्स रिव्हर्स डायरेक्शन तो होईल. मग त्यावेळेस सेम मॅग्निट्यूडचा फोर्स अप्लाय होईल आणि तो फोर्स काय करेल, या पॉईंटला घेऊन येईल. मग अशा प्रकारे काय होईल, मीन पोझिशन टू एक्स्ट्रीम पोझिशन, एक्स्ट्रीम पोझिशन टू मीन पोझिशन, म्हणजे पार्टिकल काय होणार आहे, ऑसिलेट होणार आहे. समजा या पॉईंटला आल्याच्या नंतर इकडून इकडे आल्याच्या नंतर त्याची व्हेलॉसिटी काय होणार, या पॉईंटला मॅक्झिमम होईल आणि तिथून हा पार्टिकल काय होईल, समजा वी हॅव टू कन्सिडर कम टू द लेफ्ट साइड. आता काय झालं, तो लेफ्ट साइडला आला, याला आपण लेफ्ट साइड मध्ये दाखवूया. समजा या पॉईंटला आलं पार्टिकल, इथे आला, बरोबर आहे, तर याचं डिस्प्लेसमेंट याप्रमाणे आपण दाखवूया, एक्स इतकं होत असेल. इकडे मी समजा जो काय फोर्स आहे तो अप्लाय होईल आणि पुन्हा हा पार्टिकल काय होईल, रिटर्न जाईल. म्हणजे इकडून इकडे जात असताना सुद्धा आपल्याला काय होईल, अशा प्रकारचा एखादा रिस्टोरिंग फोर्स अप्लाय होईल की तो आपल्याला डिस्प्लेसमेंटच्या बाबतीमध्ये अंडरस्टँड करता येईल. सिमिलरली आता आपण काय करूया, हा अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करूया. बघा, तो फोर्स अप्लाय केला होता, एसएचएम आपल्याला काय अंडरस्टँड करतं, व्हॉट इज एसएचएम ऍक्च्युअली. तर एसएचएम आपल्याला या सिस्टीमवरून, या डायग्रामवरून आपल्याला समजून घ्यायचं. मग आपल्याला असं दिसतं, समजा आपण अप्लाय केलेला जो काय फोर्स असेल तो आणि रिस्टोरिंग फोर्स हा, या दोन्हींचंही मॅग्निट्यूड कसं आहे, सेम आहे. आता आपल्याला काय करायचं, त्याच्या डायरेक्शनचा सुद्धा विचार करायचा आहे, पण बेसिकली आपण त्या मॅग्निट्यूडचा विचार करूया. तर पहा, लक्ष द्या, समजा मॅग्निट्यूड फोर्सचं एफ इतका आहे, तर एफ इतका फोर्स अप्लाय केल्याच्या नंतर त्याच्या प्रमाणामध्ये किती डिस्प्लेसमेंट आपल्याला मिळालं, एक्स इतकं डिस्प्लेसमेंट आपल्याला मिळालं, लक्षात घ्या. मग आपण काय करूया, वी हॅव टू कन्सिडर इन एसएचएम सच अ फोर्स इज द रिस्टोरिंग फोर्स. मग रिस्टोरिंग फोर्स काय होईल, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एक्स. पण आता काय करूया, मॅग्निट्यूडचा विचार सोडून द्या, आता आपण येऊया त्याच्या डायरेक्शनकडे. आता डायरेक्शन कशी दिसते पहा, द डायरेक्शन ऑफ द सच अ फोर्स इज लाईक दिस आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन कशी असेल, लाईक दिस. मग बेसिकली एक बाब आपल्याला लक्षात ठेवायची, जेव्हा आपण एसएचएम अंडरस्टँड करूया तेव्हा त्या सिस्टीम मध्ये किंवा त्या मोशन मध्ये अप्लाय झालेला तुमचा रिस्टोरिंग फोर्स किंवा त्या फोर्समुळे तयार झालेलं ऍक्सेलरेशन, या दोन्हींचा जर आपण विचार जर केला तर हे दोन्ही कसे असतात, टुवर्ड्स द मीन पोझिशन असतात. कसे असतात, लक्षात घ्या, मीन पोझिशनच्या दिशेने असतात. मीन पोझिशन म्हणजेच इक्विलिब्रियम पोझिशन. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी तयार होणारं डिस्प्लेसमेंट हे कोणत्या दिशेने असतं, ते डिस्प्लेसमेंट जे असतं ते असतं फ्रॉम मीन पोझिशन. मीन पोझिशन पासून आउटवर्ड डायरेक्शन किंवा त्याला एक्स्ट्रीम पोझिशनकडे आपण म्हणूया, लक्षात घ्या. पण त्याच वेळेस तुमचा रिस्टोरिंग फोर्सची डायरेक्शन कुठे आहे किंवा त्याचा ऍक्सेलरेशनची डायरेक्शन कुठे आहे, तर टुवर्ड्स द मीन पोझिशन. हे बाब आपल्याला लक्षात घेता येते. म्हणून आपण असं सांगू शकतो की त्यावेळेचा जो काय फोर्स आहे, तर या रिलेशन वरून आपल्याला काय सांगता येतं, हे जो काय रिलेशन आहे, एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एक्स. तर याच रिलेशनवरून आपल्याला त्याची डेफिनेशन एक्सप्लेन करता येते, लक्षात घ्या. आपण डायरेक्शनचा विचार जर केला तर आपण याला असंही लिहितो, लक्षात घ्या. बेसिकली पहा, याला मायनस आपल्याला लिहिता येईल डायरेक्शनचा विचार जर केला. तर एफ दिस इज द रिस्टोरिंग फोर्स किंवा त्या ठिकाणी असलेलं त्याचं ऍक्सेलरेशन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मायनस एक्स, असं आपल्याला अंडरस्टँड करता येईल. पहा, मग हे आपण अंडरस्टँड केल्याच्या नंतर आपल्याला काय मिळालं, आता एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मायनस एक्स. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, the negative sign in this indicates that the restoring force and the displacement are opposite to each other. दोन्ही कशा आहेत, लक्षात घ्या, अपोजिट आहेत. मग हे आपल्याला अंडरस्टँड करता येईल. मग याच्यावरून आपण काय करूया, आता डेफिनेशन अंडरस्टँड करूया. एसएचएम नेमकं काय आहे तर पहा, लक्ष द्या सगळ्यांनी.
द लिनियर एसएचएम ऑर द एसएचएम इज डिफाइन्ड ॲज, बेसिकली काय असा जर विचार आपण केला तर बेसिकली इट इज द वन ऑफ द ऑसिलेटरी मोशन. ऑलरेडी आपण स्टडी केलं किंवा सांगितलं किंवा ही कशी आहे, एक प्रकारची पिरियडिक मोशन आहे. याच्यामध्ये हे होत असताना काय होते पहा, त्या पार्टिकलची मोशन जी आहे ती कशी होते, टू अँड फ्रो होते. लक्षात घ्या, मागे पुढे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा शब्द जर आपल्याला सांगायचं जर असेल तर आपल्याला असं अंडरस्टँड करता येईल की याच्यामध्ये काय कंडिशन आपल्याला सांगता येईल की टू अँड फ्रो ही जी मोशन आहे या पार्टिकलची ही टू अँड फ्रो मध्ये आपल्याला सांगता येते. म्हणजे ज्यावेळेस पहा, असं लक्षात घ्या, तुमची पिरियडिक मोशन आहे ती पिरियडिक किंवा व्हायब्रेटरी मोशन आहे. त्या व्हायब्रेटरी मोशनमध्ये जर तुमचा पार्टिकल त्या सिस्टीममध्ये त्या मोशनमध्ये जर टू अँड फ्रो जर होत असेल, टू म्हणजे पुढे जाणे आणि फ्रो म्हणजे पुन्हा मागे येणे, म्हणजे याचा अर्थ काय होतं, ते एक तर व्हायब्रेट होते किंवा ते ऑसिलेट होते. असं जर सिस्टीममध्ये होत असेल तर सच मोशन इज ऑल्सो नोन ॲज द एसएचएम. पण ती मोशन तशी होत असताना कशी पाहिजे, अलॉंग द सेम पाथ असायला पाहिजे. कशी असायला पाहिजे, अलॉंग द सेम पाथ, सेम पाथवरती असायला पाहिजे. लक्षात घ्या, सेम पाथवरती असेल. किंवा अजून आपण दुसऱ्या बाबतीमध्ये असा विचार करू शकतो, सेम पाथवरती ती मोशन आहे. किंवा दुसरा विचार असा करता येईल आपल्याला की सेम पाथवरती असून ती स्ट्रेट पाथवरती आहे. कशी आहे, स्ट्रेट पाथवरती. मग त्याला आपण लिनियर सुद्धा अंडरस्टँड करू शकतो किंवा लिनियर असं बोलू शकतो. लक्षात काय महत्त्वाचं आहे लक्षात घ्या, तर टू अँड फ्रो मोशन असायला पाहिजे. टू अँड फ्रो मोशन असून लक्षात घ्या त्या ठिकाणी डेव्हलप होणारा जो काही तुमचा काय आहे, लक्षात घ्या, जो काही तुमचा रिस्टोरिंग फोर्स आहे, सच अ रिस्टोरिंग फोर्स ही इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मीन पोझिशन. पण त्याच्यामध्ये निगेटिव्ह साइन इंडिकेट्स दॅट द रिस्टोरिंग फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट आर अपोजिट डायरेक्शन टू इच अदर. आता पुढचा मुद्दा आपण लक्षात घ्या. आता काय डेफिनेशन आहे, आता आपण काय केली तर ही सुद्धा एक प्रकारची डेफिनेशनच आहे. पण बेसिकली आपण काय करूया की आता याचा स्टडी करत असताना एक सायंटिफिक डेफिनेशन त्याची स्टडी करूया. तर हे जे काय तुम्हाला मॅथमॅटिकल एक्सप्रेशन दिलंय याच्यावरून आपल्याला ते अंडरस्टँड करता येईल. पहा कसं करता येईल. The linear SHM is defined as what? Linear SHM is defined as the linear periodic motion in which the restoring force किंवा त्याच्यामुळे तयार होणार acceleration. Restoring force किंवा त्याच्यामुळे तयार होणार acceleration. मग restoring force किंवा or acceleration is directed towards the mean position. कुठे आहे, मी ऑलरेडी सांगितलं होतं की फोर्स आणि acceleration directed towards the mean position and its magnitude. आता पहा त्याचं मॅग्निट्यूड कुणाचं, या फोर्स किंवा ॲक्सेलरेशनचं, रिस्टोरिंग फोर्सचं, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम मीन पोझिशन इज नोन ॲज द लिनियर एसएचएम किंवा एसएचएम. तर हा पॉईंट आपल्याला लक्षात घेता येईल. मग हे जे काय आपण सांगितलं तर हे सांगितलं आपण लिनियर एसएचएमच्या किंवा एसएचएमच्या बाबतीमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे इथं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. हा जर तुमचा मॅथमॅटिकल फॉर्म्युला तुमच्या लक्षात राहिला की तुम्हाला एसएचएम किंवा लिनियर एसएचएम काय आहे हे लगेच अंडरस्टँड होणार. आता पुढचा पार्ट आपण स्टडी करूया. आता पुढे काय आपल्याला स्टडी करायचं लक्षात घ्या. आता आपल्याला जे काय लिनियर एसएचएम किंवा एसएचएम आपण पाहिले तर याचं आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन अंडरस्टँड करायचं. काय करायचं आपल्याला, डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला त्याचं मिळवायचं लक्षात घ्या. मग पहा आपण आता जो काय सिस्टीम बघितली किंवा अकॉर्डिंग टू द डेफिनेशन आपल्याला माहितीच आहे, F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द -x असं म्हणू शकतो आपण. पण -x सुद्धा आपल्याला त्याला बोलता येईल. लक्षात घ्या, मग त्याला आपण -x सुद्धा म्हणूया. तर पहा लक्ष द्या, पुढचा पॉईंट आपण स्टडी करूया. तो आहे डिफरन्शियल इक्वेशन ऑफ एसएचएम. बरोबर, एसएचएम किंवा लिनियर एसएचएमचं डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला लक्षात घ्यायचं. डिफरन्शियल इक्वेशन म्हणल्याच्या नंतर बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला काय करायचं, थोडासा मॅथमॅटिकल पार्ट आपल्याला स्टडी करायचा. काय करायचं आहे, मॅथमॅटिकल पार्ट आपल्याला स्टडी करायचं. मग आतापर्यंत जो काय आपण कन्सेप्ट लक्षात घेतला तर समजा आपण काय करूया, आपल्याला जे माहिती आहे आपण प्रिव्हियस पार्टमध्ये जे शिकलोय ते आपल्याला जे काय माहिती आहे त्याचा आपण थोडक्यात विचार करूया. आपण काय करूया, बाय द डेफिनेशन. बरोबर ना, आपण काय करूया, बाय द डेफिनेशन ऑफ कोणतं, लिनियर एसएचएम. बरोबर, लिनियर एसएचएमच्या डेफिनेशन नुसार जो काही कन्सेप्ट आपण सांगितलाय तो आपण आधी अंडरस्टँड करूया. काय सांगितलंय लिनियर डेफिनेशन नुसार, तर त्यांनी सांगितलंय F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द -x. हा पॉईंट आपल्याला महत्वाचा. मग याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की हा फोर्स इव्हन तो आपण असंही लिहू शकतो की ॲक्सेलरेशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू -x. पण हे कसं असतं ते मी नंतर तुम्हाला सांगेलच की ॲक्सेलरेशनचा सुद्धा कसा संबंध त्याच्याबरोबर येतो. तर पुढे पहा, लक्ष द्या सगळ्यांनी. आता पहा त्यामध्ये
F is directly proportional to the minus x. बरोबर, F is directly proportional to the minus x. आपण काय करू, याला प्रोपोर्शनॅलिटी साइन काढून टाकू. जर हे प्रोपोर्शनॅलिटी साइन काढून जर टाकलं तर रिस्टोरिंग फोर्स इज इक्वल टू आपल्याला लिहिता येईल मायनस के एक्स. काय लिहिता येईल आपल्याला, मायनस के एक्स लिहिता येईल. आता याच्यामध्ये व्हॉट इज के, तर के या ठिकाणी असा नोट केलेला आहे, हिअर के इज फोर्स कॉन्स्टंट. आधी के चा विचार करूया, नंतर पुढे जाऊया आपण. व्हॉट इज के, के इज द फोर्स कॉन्स्टंट. तर त्याला दुसरं नाव आपण असं म्हणू शकतो, के इज द प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. तो एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट बी असू शकतो, लक्षात घ्या. मग त्याप्रमाणे जर आपण त्याचा विचार जर केला थोडक्यामध्ये, तर समजा के चा विचार करू. आता मॅग्निट्यूडने जर विचार जर आपण केला के चा, तर आपल्याला असं लक्षात घेता येईल की आपण मॅग्निट्यूडने जर विचार जर केला तर के इज इक्वल टू एफ अपॉन एक्स. मग समजा जर तुम्हाला के जर अंडरस्टँड करायचा असेल, जो की आपला फोर्स कॉन्स्टंट आहे, मग त्या फोर्स कॉन्स्टंटचा जर आपण विचार केला अर्थामध्ये, तर के इज इक्वल टू एफ अपॉन एक्स म्हणजे आपण काय आयडेंटिफाय करूया, किंवा द फोर्स कॉन्स्टंट विच इज डिफाइंड ॲज द रिस्टोरिंग फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट असं आपल्याला लिहिता येईल. त्याचं युनिट सुद्धा लिहिता येईल आपल्याला. व्हॉट इज अ युनिट किंवा एस आय युनिट आपल्याला लिहिता येईल, त्याचं न्यूटन पर मीटर असं लिहिता येईल. काय लिहिता येईल, न्यूटन पर मीटर असं आपल्याला कशाचं केचं युनिट लिहिता येईल. हा के आपण आता बाजूला ठेवूया. आता पुढे लक्षात घ्या की समजा एफ इज इक्वल टू के एक्स असं म्हणलं आपण, तर आपण काय करूया, हा जो पॉईंट आहे याला इक्वेशन नंबर 1 देऊया. बरोबर, वी हॅव टू कन्सिडर. आपलं काय बेसिक आहे, तर आपल्याला अंडरस्टँड करायचं डिफरन्शियल इक्वेशन ऑफ द एसएचएम. म्हणून आपण काय केला, बाय द डेफिनेशन ऑफ लिनियर एसएचएम एफ इक्वल टू मायनस के एक्स हे रिलेशन आपण काय केलं, तयार केलं. आता पुढे जाऊया. आपल्याला जे काही माहिती आहे बेसिकली, जर आपण समजा जो काय फोर्स अप्लाय करतोय किंवा त्या ठिकाणी एक्झिक्यूट होणारा जो काय रिस्टोरिंग फोर्स आहे, याचा जर विचार जर आपण केला, तर समजा जी तुम्ही बॉडी ऑसिलेट करताय किंवा जो पार्टिकल तुम्ही ऑसिलेट करताय त्याला काही ना काहीतरी मास असेल. बरोबर, मास असेल काहीतरी, म्हणजे याचा अर्थ त्या मासवरती काय आला, ॲक्सेलरेशन प्रोव्हाइड होणार आहे, आणि ॲक्सेलरेशन पुन्हा काय होईल, लीड्स टू द फोर्स होणार आहे. म्हणजे बेसिकली आपण असंही म्हणू शकतो, बाय न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. सगळ्यांनाच माहिती असलेला काय, कोण सांगेल, न्यूटन सेकंड लॉ काय आहे, F is equal to ma. What is m? M is the mass of such a body or particle. What is a? A is the acceleration acted on it. असं आपण म्हणू शकतो. आणि याला काय करूया आपण, we have to consider the second equation. आता मला सांगा, हा फोर्स आणि हा फोर्स जर आपण जर विचार केला मॅग्निट्यूडचा किंवा डायरेक्टली आपण जर विचार केला, तर हे दोन्ही फोर्स कसे आहेत, सेम आहेत, कसे आहेत, इक्वल आहेत. मग असा विचार आपण करूया आणि ते दोन्ही फोर्स आपण काय करूया, इक्वेट करूया. आपलं टार्गेट काय आहे, वी हॅव टू डिराइव्ह द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ एसएचएम. आपण पहा त्याप्रमाणे आपण पुढची स्टेप आपण घेऊया. मग काय करू आपण, तर हे तुम्ही नोट केलं असेल, पहा याच्यामध्ये असं सांगता येईल आपल्याला की ह्या इक्वेशन 1 आणि 2 वरून आपण असं लक्षात घेऊया, फ्रॉम नोट डाऊन बी करू शकता तुम्ही सायमल्टेनियसली, फ्रॉम इक्वेशन 1 and 2, 1 आणि 2 वरून लक्षात घ्या. काय सांगता येईल आपल्याला फ्रॉम इक्वेशन 1 and 2, तर फ्रॉम इक्वेशन 1 and 2 m इज इक्वल टू मायनस के एक्स. ओके, मायनस के एक्स आपण लिहू शकतो. मग बेसिकली आपल्याला असंही लिहिता येईल, पहा मग मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये नुसताच रिस्टोरिंग फोर्स नाही, तर ॲक्सेलरेशन सुद्धा डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एक्स असतं. हे सुद्धा आपल्याला इथं आयडेंटिफाय करायचं. कसं, पहा लक्ष द्या, ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू मायनस के अपॉन एम एक्स. मग समजा आपण असं लक्षात घेतलं, वी हॅव टू कन्सिडर के अपॉन एम इज अ कॉन्स्टंट. अगेन काय केलं आपण, के अपॉन एम इज इक्वल टू कॉन्स्टंट ऑल्सो इक्वल टू द ओमेगा स्क्वेअर. त्याला आपण कन्सिडर करूया, से पहा की आपण एम ओमेगा स्क्वेअर किंवा कॉन्स्टंट आहे, तर आपण असंही सांगू शकतो याच्यामध्ये, तर हे म्हणजे ॲक्सेलरेशन विच इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मायनस एक्स. म्हणजेच आपल्या डेफिनेशन नुसार आपल्याला दोन्ही मेथड, तुमचा फोर्स असेल किंवा ॲक्सेलरेशन असेल, तर तुम्हाला निगेटिव्ह डिस्प्लेसमेंट, निगेटिव्हचा अर्थ होतो ते साईन निगेटिव्ह का दाखवतो, ते डायरेक्शन अपोजिट आहे. कुणाची, ॲक्सेलरेशन ॲज वेल ॲज त्याच्यासोबत कोण आहे लक्षात घ्या, रिस्टोरिंग फोर्स. कुणाच्या सोबत अपोजिट आहे, तर डिस्प्लेसमेंटच्या सोबत अपोजिट आहे. हे आपल्याला याच्यावरून अंडरस्टँड करता येतं. आता आपण इथपर्यंत आलो. मग समजा आपण काय केलं, लक्ष द्यायला सगळ्यांनी पहा, बेसिकली आपण काय करूया की आपण एम म्हणजे ओमेगा स्क्वेअर हे आपण मानूया, तर आपण त्याची व्हॅल्यू पुट करूया. लक्षात घ्या, ए इज इक्वल टू मायनस
ओमेगा स्क्वेअर इंटू त्याला इंटू एक्स. आपण काय करूया, याला इक्वेशन नंबर 3 लिहूया. लक्षात घ्या. आता आपण बेसिकली एक बेसिक पार्ट कडे येऊया, जो की आपण खूप पूर्वी आपण स्टडी केलेला आहे, म्हणजे एकदम बेसिक असा फिजिक्सचा भाग आहे तो. समजा आपल्या या एसएचएम सिस्टीम मध्ये किंवा लिनियर एसएचएम मध्ये या ठिकाणी एक्स इतकं जर डिस्प्लेसमेंट असेल, बरोबर आहे, एक्स इतकं जर डिस्प्लेसमेंट आपल्याकडे असेल, लक्षात घ्या. जर आपण याचा रेट जर घेतला, रेट इन टाइम टी, बरोबर आहे, एक्स इतक्या डिस्प्लेसमेंटचा रेट आपण जर घेतला इन टाइम टी, तर वी गेट द व्हेलॉसिटी, रिस्पेक्टिव्ह व्हेलॉसिटी, दॅट इज dx अपॉन dt. हे सगळ्यांनाच माहिती आहे, लक्षात घ्या. रेट मेजरमेंट असेल किंवा रेट आपण सांगू शकतो तर v इज इक्वल टू dx अपॉन dt. सिमिलरली समजा आपल्याकडे व्हेलॉसिटी असेल v, किती असेल व्हेलॉसिटी किंवा स्पीड आपण त्याला म्हणूया, तर व्हेलॉसिटी v असेल, आपण मी समजा इन टाइम t जर घेतली, देन वी गेट द लीड्स टू द ऍक्सेलरेशन. काय मिळेल आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला मिळेल ऍक्सेलरेशन, आणि ऍक्सेलरेशन a इज इक्वल टू आपल्याला लिहिता येईल dv अपॉन dt. काय लिहिता येईल, डी अपॉन dt. आपण असं का करतो, लक्षात घ्या. तर हे आपल्याला इक्वेशन जे काय आपल्याला एसएचएमचं आहे ते डेरिव्हेटिव्हच्या स्वरूपात आपल्याला काय करायचं, रिप्रेझेंट करायचं, म्हणजे डिफरन्शियल इक्वेशन त्याचं आपल्याला तयार करायचं, लक्षात घ्या. मग आपल्याला समजा हे पॉईंटचा जर विचार केला, इथं जर आपण ऍक्सेलरेशन तर व्हेलॉसिटीला आपण डिफरन्शिएट जर करत असू तर ऍक्सेलरेशन मिळतंय. पण त्याच वेळेस जर आपण समजा डिस्प्लेसमेंटला जर आपण डेरिव्हेटिव्ह करत असू तर त्यावेळेस आपल्याला व्हेलॉसिटी मिळते. म्हणून आपण ऍक्सेलरेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये डायरेक्टली v ची व्हॅल्यू जर आपण पुट केली तर आपल्याला काय मिळतंय, तर इकडे लक्ष द्या सगळ्यांनी पहा. तर आपण असं लिहू शकतो, ऍक्सेलरेशन इज इक्वल टू दॅट इज d अपॉन dt, आणि तर v ची व्हॅल्यू काय, dx अपॉन dt. लक्षात घ्या, काय dx अपॉन dt. मग ही व्हॅल्यू आपण रिप्रेझेंट करूया या ठिकाणी. देअरफॉर असं मी आपल्याला सांगतो, देअरफॉर ऍक्सेलरेशन इज इक्वल टू d स्क्वेअर x अपॉन dt स्क्वेअर. आता बऱ्याच जणांना हे मॅथमॅटिकल पार्ट डेरिव्हेटिव्हचा हे अंडरस्टँड इझिली झाला असेल. त्याप्रमाणे हे रेट मेजरमेंट आपल्याकडे होतं, तर हे आपलं बेसिक आहे फिजिक्सचं. तर याच्यावरून आपण काय केलं, हा फॉर्म्युला तयार केला. याला इक्वेशन नंबर आपण लिहूया 4 नंबर दिला आपण. तर आता हीच व्हॅल्यू आपल्याला पुट करायची इक्वेशन नंबर 3 मध्ये. कुठे पुट करायची, इक्वेशन नंबर 3 मध्ये. नोट डाऊन करू शकता तुम्ही सायमल्टेनियसली. बघा आता इक्वेशन नंबर 3 आणि इक्वेशन नंबर 4 या दोन इक्वेशनचा आपण विचार करूया. बघा लक्ष द्या सगळ्यांनी बारकाईने. म्हणजे आपण काय आलो, आता शेवटच्या स्टेप कडे आलोय, एकदम लास्ट स्टेप कडे आपण आलोय, लक्षात घ्या. पहा आपण आता पुन्हा काय करूया, फ्रॉम इक्वेशन 3, इक्वेशन नंबर 3 आणि 4, काय आलंय, इक्वेशन नंबर 3 आणि 4 चा विचार आपल्याला करायचा. लक्षात घ्या, इक्वेशन 3 आणि 4 चा, इथे 3 आणि इथे 4 आहे. मग आपण काय करूया, व्हॅल्यूज पुट करूया. d स्क्वेअर x अपॉन dt स्क्वेअर पुढं इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर x. इथपर्यंत आपण आता काय करूया, हे जे मायनस आहे जर आपण याला लेफ्ट साइडला जर शिफ्ट केलं तर साइनच्या कन्व्हेन्शन नुसार ते काय होईल, पॉझिटिव्ह होईल. काय होईल, लक्षात घ्या, इट बिकम्स नाउ पॉझिटिव्ह. ते कसं होईल, लक्षात घ्या, पॉझिटिव्ह होईल. मग पहा कसं पॉझिटिव्ह होतं, तर d स्क्वेअर x अपॉन dt स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर x इज इक्वल टू 0. पहा सगळ्यांना अंडरस्टँड झालं असेल. काही नाही, नवीन काहीच नाही, सगळं बोर्डवरती आपण दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय मिळालं, दिस इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ द एसएचएम. कशामध्ये मिळालं आपल्याला, लक्षात घ्या. याचा जर आपण विचार जर केला तर हे असं जर आपण विचार जर करू तर सेकंड इथं ऑर्डर आपल्याला मिळालं. आपण का समजा असा विचार करतो कधी कधी की आपण समजा एकदा जर एखादं फंक्शन किंवा एखादी जी व्हॅल्यू आहे ती जर आपण एकदा जर डिफरन्शिएट केली तर आपण त्याला काय म्हणतो, असं जर विचार करतो तर फर्स्ट ऑर्डर म्हणतो. पण इथं आपल्याला काय आले, दोनदा डिफरन्शिएशन दिसतंय आपल्याला इथे, त्याचा अर्थ हे सेकंड ऑर्डरचा आहे. कसं आहे, लक्षात घ्या, ॲडव्हान्स थोडासा विचार आपण करूया. हे सेकंड ऑर्डरचं आहे. समजा मॅथमॅटिकल नुसार जर विचार केला तर सेकंड ऑर्डरचं अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, आपण म्हणजे याचा अर्थ काय म्हणू शकतो, सेकंड ऑर्डर किंवा हायर ऑर्डरमध्ये. म्हणून याचा मिनिंग आपण करतो डेरिव्हेटिव्हचाच पुढचा पार्ट आपण त्याला करतो डिफरन्शियल इक्वेशन मध्ये अंडरस्टँड करतो. लक्षात घ्या. मग आपण याला नंबर देऊया 5 आणि खाली लिहूया दिस इज द रिक्वायर्ड डिफरन्शियल इक्वेशन. असं आपण लिहू शकतो. पहा काय लिहू शकतो, दिस इज द रिक्वायर्ड डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम किंवा एसएचएम. अशा प्रकारे आपल्याला हा पार्ट अंडरस्टँड करता येईल. लक्षात घ्या. मग हे झालं आपल्याला कशाचा पार्ट, डिफरन्शियल इक्वेशन ऑफ एसएचएम.
येतं लक्षामध्ये. तर याप्रमाणे आपण तर हे करूया, आपण लक्षात घेता येईल. तर यानंतर आपण पुढचा जो काय पार्ट आपण स्टडी करणार आहोत, तो पुढचा पार्ट जो आहे, जे काय आपण डिफरन्शियल इक्वेशन आपण स्टडी केलं एकदम सिक्वेन्शियली आहे. आपण बेसिकली एक एक पॉईंट दुसऱ्या पॉईंटवरती कसा पुढे डिपेंड आहे असं आपण करत चाललोय. तर यामध्ये आपल्याला तेच करायचं लक्षात घ्या. ह्या तुमच्या डिफरन्शियल इक्वेशनवरती अजून बराचसा चॅप्टर किंवा पार्ट डिपेंड आहे. पुढचा पार्ट आपल्याला अंडरस्टँड करायचा आहे. वी हॅव टू आयडेंटिफाय किंवा डिराइव्ह द एक्सप्रेशन्स फॉर द डिस्प्लेसमेंट, velocity and upon displacement, velocity and acceleration of a particle performing a linear acceleration. हे पार्ट आपण उद्याच्या तासामध्ये किंवा नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत.